हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत गोड चपाती। गोड चपातीसाठी इथे मी ना ही चपाती तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता। जेव्हा पण त्यांना काय वेगळं खायचं असेल तर इथे ना मी पावशर लाल भोपळा घेतला। असं मुलं खात नाही लाल भोपळा, पण तुम्ही अशा प्रकारे त्यांना चारू शकता। तर हा पावशर ना भोपळा मी घेतलेला आहे, साल काढून घेतलंय, मधला वरचा जो भाग असतो बियांचा तो काढलेला आहे। आणि कुकरच्या भांड्यामध्ये मी हा वाफवायला लावणार आहे। तर जर तुम्ही वरण भात लावणार असेल त्याच्यावरती लावला तरीही चालतो। ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही आहे, फक्त ह्याच्यावरती एक झाकणी ठेवायची आहे आणि कुकरला झाकण लावून ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। हा व्यवस्थित शिजला जातो आणि ह्याला स्वतःच्याच पाण्यामध्ये हा शिजतो, त्यामुळे वेगळं पाणी टाकायची गरज नाही आहे। हे पहा, आता आपला भोपळा जो आहे तो आपण उकडून घेतलेला आहे कुकरमध्ये। छान आता तो गरमागरमच आहे, तर आपण एका फोकच्या मदतीने हा मॅश करून घ्यायचा आहे आणि गरम असतानाच आपण ह्याच्यात बाकीचे साहित्य टाकणार आहे। तर इथे मी घेतलेली आहे 1 चमचा वेलची आणि जायफळची पूड आणि 1 छोटी वाटी भरून गूळ। तुम्ही 1 वाटी टाका, अर्धी वाटी टाका, तुम्हाला जितकी गोड चपाती हवी आहे तेवढी तुम्ही ॲड करू शकता। इथे मी पावशर भोपळ्यासाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे। गरम असताना टाकला ना की भोपळ्याच्या उष्णतेमुळे गूळ विरघळतो। तर आपण आता हे ॲड करूया। हे बघा, आणि ही पूड देखील। आणि आता हे गरम असतानाच मिक्स करायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे पहा, आता आपण गूळ मिक्स करून घेतलेला आहे। आता आपण ह्याच्यात टाकणार आहे 1 चिमूट भरून मीठ आणि आता हे आपण मिश्रण असंच ठेवून देणार आहे थंड होण्यासाठी। त्यानंतर आपण ह्याच्यात गव्हाचं पीठ ॲड करून हे मस्त असं मळून घेणार आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं गूळ आणि भोपळ्याचं मिश्रण एकजीव झालेलं आहे छानपैकी, तुम्ही बघू शकता। आता आपण ह्याच्यात काय करणार आहे ना, पीठ ॲड करणार आहे। तर इथे मी घेतलं आहे 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ। जर तुमच्याकडे ह्याच्यापैकी जर कुठलं पीठ नसेल तरीही चालेल, असेल तर टाका, नसेल तर ज्वारीचं पीठ देखील वापरू शकता तुम्ही, किंवा नुसतं बेसन पीठ किंवा नुसतं तांदळाचं पीठ असलं तरी चालेल। ह्याच्यामुळे काय होतं ना की जी चपाती आहे ती एकदम खुसखुशीत होते, अशी वातट होत नाही। आता आपण हे ह्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे। हे पहा, हे आहे 1 वाटी गव्हाचं पीठ। आणि आता आपण हे मिक्स करणार आहे। ह्याच्यामध्ये जितकं पीठ मावेल तेवढंच टाकायचं आहे, जास्तही ह्याला जास्त पीठ पण ह्याच्यात ॲड नाही करायचं की ज्याचे करून आपल्याला नाही का पाणी टाकावं लागेल वरती। जितकं मावेल तितकंच करा, नाही तर ह्याचा जो गोडपणा आहे, गोडी जी आहे चपातीची ती कमी होऊन जाईल। हे पहा, ह्याच्यात आता अजून पीठ मावू शकतं, तर अजून अर्धी वाटी मी पीठ ह्याच्यात ॲड करते। हे पहा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ। आता हे देखील आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं पीठ मळून झालेलं आहे। मला टोटल 2 वाट्या पीठ गव्हाचं लागलेलं आहे। 2 वाट्या मी पीठ ह्याच्यात ॲड केले आणि आपण आधी ह्याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ ॲड केलं होतं। आणि ही पहा, ही जी वाटी आहे माझी पिठाची, त्या 2 वाट्या भरून पीठ लागलेलं आहे। तर तुम्ही हे पीठ आहे ना असं जास्त घट्ट मळायचं नाहीये, असं मऊच मळायचं। जर तुम्ही ह्याच्यात जास्त पीठ ॲड केलं की आता ह्याच्यात अजून पीठ बसतंय करत, तर मग ती जी चपाती आहे ती गोड लागणार नाही आणि त्याची गोडी कमी होईल। त्यामुळे जास्त पीठ ह्याच्यात ॲड करायचं नाही आपल्याला। आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि हे पहा, मी 1 चमचा, छोटा 1 चमचा नाश्त्याचा तेल टाकलेला आहे। आणि हे पहा, हा गोळा असं छान तेल लावून सेट करून घ्यायचा आहे। हे पहा, आता आपला गोड चपातीचा जो गोळा आहे तो तयार आहे मळून। तर हा आपण असंच झाकून 10 मिनिटं ठेवणार आहे मुरण्यासाठी।
तुम्ही हे पीठ तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी तुमच्या मुलांची जेव्हा शाळा असेल तेव्हा त्यांना ह्याचं गोड चपाती बनवून देऊ शकता. किंवा सकाळी लगेचच जरी तुम्ही कुकर लावून हे केलं तरीही अर्ध्या तासात हे तयार होतं. पण जर आदल्या दिवशी जर तुम्ही भोपळा उकडून ठेवला फ्रीजमध्ये आणि सकाळी जर हे केलं तरीही जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करा. आता हा गोळा आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचा आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला जो गोळा आहे तो म्हणून तयार आहे. 10 मिनिटं आपण ह्याला ठेवला होता. तर आता आपण ह्याची गोड चपाती बनवायला घ्यायची आहे. तर पहिले ना चिकट असतं हे थोडासा हात तेलाचा घ्यायचा आहे आणि एक छोटीशी पिठाचा असा गोळा छान असा करून आता ह्याची चपाती लाटायची आहे. ही मुलं खूप आवडीने ही चपाती खातात गोड, आणि भोपळा आणि गुळ असल्यामुळे ही अत्यंत पौष्टिक असते. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. हे पहा, तुम्हाला हवी आहे तर तुम्ही ह्याला मध्ये तेल लावता देखील बनवू शकता. पण घडीची जी चपाती आपण बनवतो ना तशी बनवायची, ज्याच्यामुळे छान अशी ह्याची चव वाढते. हे पहा, अशी मी घडी केली आहे त्रिकोणी. आता परत एकदा पिठामध्ये बुडवून छान अशी ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आणि ह्या छान अशा पातळ लाटल्या जातात चपात्या. त्यामुळे तुम्हाला जितकी पातळ जाड हवी आहे त्यानुसार तुम्ही ही लाटून घ्या. हे पहा, छान अशी मी इतपत जाडीची चपाती लाटलेली आहे, गोड चपाती आपली. आता मी तवा तापायला ठेवलेला आहे, तर आपण भाजून घेऊया. तर मीडियम फ्लेम वरती भाजायची आहे. मी अजून एक तुम्हाला गोड चपाती करून दाखवते. हे पहा, पिठाचा उंडा छान असा लाटला. मध्ये ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ह्याची मध्ये पीठ लावायचं आहे. छान अशी घडी करायची आहे, त्रिकोणी बघू शकता. आणि आता हे गरज असेल तरच ह्याला पीठ लावायचं आहे वरून, जास्त पीठही लावायचं नाही. जर तुम्हाला असं वाटलं चपाती चिकटतीये तरच पीठ लावा. आपली दुसरी देखील चपाती लाटून तयार आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये किती छान भोपळ्याचे वेलचीचे दाणे दिसत आहेत. ते भोपळ्याचे कुस्करलेला भोपळा दिसतोय. किती सुंदर दिसते आपली चपाती. तर आता आपण ही भाजून घेऊया. आपण पहिली टाकलेली जी चपाती आहे तव्यात ती मी पलटलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम हाय करायची आहे. हाय फ्लेमवर भाजा. आपण घडी करून ही लाटलेली आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. जर तुमची मुलं साजूक तूप खात असतील, तुमच्याकडे असेल तर तुम्ही तुपावर पण भाजू शकता. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही आपण छान असं तेल लावून घ्यायचं आहे. ही अशी ना खरपूसच छान लागते, मस्त अशी तेलावर भाजलेली. तुमच्याकडे तूप अवेलेबल असेल तुपावर भाजून घ्या, काही हरकत नाही, ह्याची टेस्ट जास्त वाढते. तुम्हाला जर कधी असं गोड काही खाऊशी वाटलं तर तुम्ही चहासोबत देखील या चपात्या बनवू शकता. अगदी सोप्या आहेत. पहा व्ह्यूअर्स, दोन्हीकडून मी छान अशी प्रेस करून ही चपाती भाजून घेतलेली आहे आपली गोड. आणि पहा तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे, अगदी पुरणपोळीसारखा आलाय. कारण जो लाल भोपळा असतो तो हलकासा पिवळसरच असतो. तर अगदी पुरणपोळीसारखं ह्याला लूक आलेला आहे. आता मी तुम्हाला दुसरी देखील चपाती भाजून दाखवते. हाय फ्लेमवरती भाजा, पटपट होतात ह्या, कारण भोपळा आपण ऑलरेडी शिजवूनच घेतलेला आहे आणि अगदी झटपट होतात, करायलाही एकदम सोप्या.
हे पहा किती छान अशी फुगलेली आहे आपली चपाती, भोपळ्याची गोड चपाती बघू शकता तुम्ही. ही गोड असल्यामुळे ही पटकन भाजली जाते, त्यामुळे लक्ष ठेवायचं आहे, पटकन करपते देखील. आणि हिला कोपऱ्यावरती जिथे जाड तुम्हाला असं वाटेल किनाऱ्याची जाड वगैरे आहे तर तिथे तुम्ही उलटण्याच्या मदतीने दाबून ही भाजून घ्या. हे पहा आता आपली जी चपाती आहे ती छान अशी तयार झालेली आहे, सगळीकडून व्यवस्थित भाजून झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर रंग आलेला आहे. आता आपण ही जी चपाती आहे ही देखील ताटामध्ये काढून घ्यायची आहे. हे पहा आता ही चपाती मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या लाल भोपळ्याच्या चपात्या दिसतात ना अगदी पुरणपोळीसारख्या, टेस्टी टेस्टी यमी यमी. ह्या जितक्या छान दिसतात तितक्या चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही चहासोबत देखील कधी तुम्ही इच्छा असेल गोड खायची तर चहासोबत ह्या चपात्या बनवू शकता, मुलांना डब्याला बनवून देऊ शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.